अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील लोंढरी तांडा येथे विषबाधेमुळे 27 गुरे दगावली आहे, तर जवळपास 38 गुरे ही अत्यवस्थ आहे। काल गावातील 5 ते 6 गुरे मृत्युमुखी पडल्यानंतर जामनेर फत्तेपूर शेंदुर्णी येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांनी इतर गुरांवर उपचार केले होते, परंतु आज सकाळी पुन्हा 18 ते 20 गुरे दगावल्यामुळे ग्रामस्थांनी पहूर येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांना फोन लावला असता त्यांनी कोणत्याही प्रकारे सहकार्य केले नाही। तर या घटनास्थळावर जामनेर येथील पत्रकार मंडळी पोहोचली तरी देखील पहूर येथील डॉक्टर न आल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करत होते। लोंढरी तांडा येथे जामनेर तहसीलदार यांनी घटनास्थळाला भेट देत तलाठ्यांना पंचनाम्याचे आदेश दिले, तर जामनेर शेंदुर्णी आणि फत्तेपूर येथील खाजगी डॉक्टरांसह सरकारी डॉक्टर या पशुधनावर उपचार करत आहेत। डॉक्टर वगैरे आले पण काय ते काय त्याच्यात काही फरकच पडला नाही रे, औषधी वगैरे देऊन म्हणजे पूर्ण रक्त तोंडातून आल्यानंतर डायरेक्ट वाढताय का? आता किती आले टोटल डोळे वारले तुमचे? तीन वारले का? काय तुमचं? विजय चव्हाण, ग्राम पंचायत सदस्य। दादा, हे काय झालं, हे तुम्हाला केव्हा माहित पडलं बातमी? हे काल दुपारून झालेलं आहे असं। मला फोन आला शेतातून की जनावर अचानकच बेशुद्ध होत आहे आणि जागेवरच बसून गेले, काही जीव गेला आहे जागेवरच। तसंच मला कळल्याबरोबर मी दवाखान्यात गेलो आणि आपल्या पहूरच्या व्हेटरनरी डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी लगेच संध्याकाळपर्यंत इथं येऊन काही जनावरांची ट्रीटमेंट वगैरे केली आणि काही PM वगैरे करून नेले। अद्याप अजून काही सांगितलं नाही त्यांनी, परत आणखीन हे नवीन झालं, त्यांना आतापर्यंत बोलवणं झालंय तर अजूनपर्यंत कोणी आलं नाही। सकाळी किती वाजेपासून कॉल करताय? 6 वाजेपासून आम्ही फोन ट्राय करतोय त्यांना, येतो म्हणून सांगताय, आतापर्यंत अद्याप तर काही आले नाही अजून। बरं, प्लस त्याच्यानंतर दादा आता तुमचा आकडा वाढत चाललाय? हा, आता 18 ते 20 जनावरांचं आकडा झालेला आहे असं। हा, जीव गेलेला आहे, काही जनावरं जी जंगलामध्ये थांबले ते जंगलातच पडू नये अजून। कशामुळे वाटतंय तुम्हाला काही अचानक झालेलं आहे? आता जनावर रोजच्या याच्यामध्ये रानामध्ये चरत होते, तसे चरून येत होते आणि आता मध्येच अजून मागच्या पावसामुळे आज असं झालेलं होतं, अचानकच पावसामुळे सर्व उद्ध्वस्त झालेलं होतं, शेतकऱ्यांचं नुकसान, परत आता असं झालंय जनावर एकामागे एक दोन तीन वार मरत जात आहे। आता एका शेतकऱ्याचे माझ्याच घरातले 5 जनावर जागेवरच मरून पडलेले आहेत। तुमच्या घरातले किती जनावर आले? माझे 5 जनावर मेलेले आहे आजच्या। अच्छा, 5 झाले का? हा, 5 मरले, एक शेतामध्येच पडून आहेत मरून, आणि शासनाची आतापर्यंत कुठलीही दखल नाही। आम्ही सगळ्यांना फोन केलेला आहे, डॉक्टरांना केलं, परस
स्थानिक पातळीवरचे समजा तहसीलदार आहेत त्यांनाही फोन केलेला आहे, अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही आहे. 4 घंटे झाले दिवस उभे, अजून तर कोणी आलेलं नाही आहे इथपर्यंत, येतो म्हणून सांगताय सगळे. काल जेव्हा डॉक्टर आले तेव्हा ट्रीटमेंट केल्यानंतर सुद्धा काही जनावरं त्याच्यातले दगावून गेले, ते पण वाचले नाही आहे, ट्रीटमेंट पण कामी पडली नाही आहे डॉक्टरांची. माझं नाव भिला हंसराज चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य. आता उद्या समजा आज एका शेतकऱ्याच्या शेतात चरायला गेले, त्या शेतात एक कपाशी होती, त्यानं काय झालं हे ती 12 ते 15 ढोरं मरून गेले आणि आणखीन 10-15 ढोरं खायला आहे. आतापर्यंत कोणी डॉक्टर आलेले नाही, तलाठी मॅडम बी काही आलेली नाही. आम्ही फोन केला त्यांना. आजी किती होते आपले? 5. किती? 5. 5 होते हेच का? हा. किती वाजता आजपासून झाले? कालपासूनच झाले. कालपासून झालं का? कालपासूनच झालं. 5 जखमी आहे. असं का? डॉक्टर आले ते का? नाही अजून नाही आले डॉक्टर. नाही काल आला तर डॉक्टर? काल जे आले होते. काल जे आले होते. असं आहे का? टोटल 5 हे झालं जाणार होते. हा 5 केले. सावित्रीबाई काय झालं तुमच्या बैलाला? बैलाला काय झालं, 1-2 बैल मारले असं उराले. कशामुळे होते काय झालं? कशामुळे चरायला गेलते ते. चरायला गेलते का? एकाकीस रात्री 1 वाजायला वर मरला. या असं आहे का? गोरा मेला. एक गोरा मेला सकाळी दिवसानंतर एक गोरा मेला. 2 वारले. 2 वारले आणि हे दोघी शिरीस. हे दोघी घायले. आता 2 शिरीसले. कुठे गेले बोरा? बैल चारायला कोण गेले? राकोळीमध्ये टाकेल. राकोळीमध्ये माझं नाव अरुण बोलेराम, मी या गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावापासून आमच्या गावात सकाळपासून 10 ते 12 ढोरांचे मृत्यू झालेला आहे. 20 ढोरांचं मृत्यू झालेलं आहे आणि अजून 15 ते 20 जनावर गंभीर आजारी आहे. त्याच्यामुळे अजून डॉक्टर लोकांचा पत्ता नाही. आम्ही 10 वेळा त्यांना फोन लावून तरी पण हे लोक अजून आलेले नाही आहेत. मॅडम यांना पण फोन लावलेला आहे. आम्ही कोणत्या कोणत्या मॅडमला फोन लावला? ग्रामशोक मॅडम यांना फोन लावलेला आहे. त्यांचा फोन पण लागत नाही आहे. तलाठी मॅडम यांना पण लावलेलं आहे. कोणी इथं आजार झालेला नाही. पशुवैद्यकीय अधिकारी पशुवैद्यकीय अधिकारी यांना पण लावलेलं आहे. ते पण अजून आलेले नाही आहेत. अच्छा मॅडम, अजून तुमच्यापर्यंत कोणीच पोहोचलेलं नाही सर? अजून आजपर्यंत आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांच्या अगोदर मीडियावाले इथं त्यांनी दाखल घेतलेली आहे. त्यांच्या मार्फत फोन वगैरे चालू लावलेले गेलेले. अरे उद्या ढोर सोडले चराले, चरून आल्यावर मग रात्रीपासून हे ढोराची अशी दशा झाली म्हणजे आम्हाला काही समजलंच नाही. याचे कालपासून म्हणजे आपण डॉक्टरलाही बोलवलं, डॉक्टर काही आले नाही. मग सरकारी खाजगी डॉक्टर बोलवला, त्याच्यापासून उपचार केलं आणि मग नंतर सरकारी आले, काहीच उपचार झाला नाही. मग त्यापासून असं असं चालू आहे. सकाळी म्हणजे रात्रीपासून आणखी 5-7 ढोरं मरले. डॉक्टर आले नाही. उद्या संध्याकाळी 5-7 मरले. डॉक्टर काही आले नाही. आतापर्यंत कोणी झालं नाही. 2 फोन केला डॉक्टरला, डॉक्टर काही येतोय येतोय असंच म्हणताय. काही डॉक्टर काही आले नाही. ना तहसीलदार आले, ना कोणी आले, ना मॅडम आलं, ना कोणी आले. तोपर्यंत रुपटोर पोहोचून गेलं तुमच्यापर्यंत? हा रुपटोर तोपर्यंत पोहोचून गेले. त्यापर्यंत आमच्याकडे वार्ताहर लोक हे पोहोचून गेले. आले त्यांना फोन करू करून थकून गेलो, पण काही ते येत नाही. हौज म्हणता पण काही येत नाही. लोंढरी तांडा या गावामध्ये जवळपास 12 ते 13 गाई आणि बैल विषारी सेवन केल्यामुळे दगावलेल्या ठिकाणी आता व्हिजिट केली. डॉक्टरांचे पण 5 टीम इथं आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सिच्युएशन कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्या ठिकाणी गुरं चरायला गेली होती त्या ठिकाणी परत त्या गावकऱ्यांनी गुरं पाठवू नये असे देखील आदेश दिलेले आहेत.
पंचनाम्याचे देखील कारवाई चालू आहे. पंचनाम्याचे जे शासनाकडे याबाबत पाठपुरावा केला. मी स्वाती बांगर तलाठी लोंढरी बुद्रुक येथील तलाठी असून गावकऱ्यांचा सकाळी फोन आल्यावरून मी सकाळीच इथे लोंढरी बुद्रुकला पोहोचले आणि इथे आल्यानंतर बघण्यात आलं की 18 ते 20 जनावरं मयत झाले. पिकांची विषबाधा झाल्यामुळे जनावरांचा मृत्यू झालेला आहे. तसेच अजून 15 ते 20 जनावरं सिरियस आहेत, त्यांना गंभीर अवस्थेत आहेत, ते विषबाधा झालेली त्यांना पण. आणि डॉक्टरांची टीम पण इथे आहे, वैद्यकीय अधिकारी वगैरे पण आलेले आहेत आणि तसं मी पंचनामा करून घेत आहे. शवविच्छेदन करणार, मेलेल्या जनावरांचं शवविच्छेदन करून त्याचं जे विसरल सॅम्पल आहे ते गोळा करून लॅबला पाठवण्यात येते. बरोबर. आणि तेव्हा त्याचं योग्य ते निदान होईल. आता प्रायोगिक तत्वावर प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे का ही जनावरं एकतर ऑक्झलेट किंवा नायट्रेट पॉइझनिंगने गेली दगावली असावी असं वाटतं. प्राथमिक निदान आहे, पण ते आपल्याला केव्हा कळेल? आपण जेव्हा हे सर्व जनावरांचे जे 1-2 जनावरं आता जे 10-12 जनावरं मेले त्यातले 2 जनावरांचे आपण सॅम्पल कलेक्ट करू आणि पोटातला खाल्लेला जो चारा आहे तो पण घेऊ आणि तो लॅबला पाठवण्यात येईल, फॉरेन्सिक लॅबला. हां बरोबर. आणि नंतर आपल्याला त्याचं योग्य ते निदान 100% कशाने दगावले हे कळेल, कारण जनावर काही बोलत नसलं नाही. आता त्यांनी कुठे चारलं काय चारलं ते लक्षात ठेवायला पाहिजे. पण लगभग नायट्रेट पॉइझन त्यांच्या नाकातून बी रक्त आहे. संडासला रक्ताची. आता तुम्ही एका शेतात शिरलेले सर, ज्या शेतात शिरले ना तिथे चारा पण कलेक्ट करतो आपण, चारा पण लॅबला पाठवतो का त्याच्यामध्ये का SCN आहे का नायट्रेट आहे का ऑक्झलेट आहे आलं का लक्षात तुमचे. आणि जे आजारी जनावरं आहेत त्यांना कालपासून आपण ट्रीटमेंट करतोच आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.